तुम दिल की धड़कन में रहते हो, तुम रहते हो। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। मेरी इन सांसों से कहते हो, कहते हो। बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। दीवानों सा हाल हुआ, हमको उनसे प्यार हुआ। दीवानों सा हाल हुआ, हमको तो उनसे प्यार हुआ। धीरे से वो पास आए, चुपके से इजहार हुआ। अब न किसी से डरना है, संग जीना मरना है। अब न किसी से डरना है, संग जीना मरना है। बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। ओके अंजली, उद्या 12 वाजता सांग मावर भेट. आता मी येतोय. बाय. देव, आज पण तू माका उमरावरच पाठी पाठवतलस. तुझ्या आईची भेट नाही करून देतलस. उद्या भेटवते तू काय. आता मी जातोय. नाही, मग काय खातो भेटत तसा. तू का चरबी झाली काय. होय, मग चरबी झाली. चल मग. म्या काय करतो. बकरी मी दागे. हा, परबांचा पिंक्या. नाही मग मी ता देव गे बरोबर असतोय ता. हा, थांब थांब, मी सांगतोय. बाय अंजली, तू मेल घ्या उभ्या कित्या. ये बस बस बस. बाय अंजली, किती सुंदर असस गो. थांब, तुका नजर लागा नाही म्हणून तीटच वागतोय. चुना लावलं. अगे नजर लागक नको म्हणून काजाय लावतात ना. अगं माहित अगं मेलग्या, पण काळो टिटो तुका दिसाचो नाही ना तुझ्यात, म्हणून तुका चुन्याचं लावलं. हाय तुझं काय तरीच. हाय तू माका ओळखलं कसं. अगं मेलग्या माझं देव गो. उठता बसता खाता हकता तुझाच नाव घेता. पण या देवगो गेलो कोण. नुसतो नाराज. काय झालं काय माहिती. असं असं. अगो काय सांगू तुका. अगो पौर्णिमेच्या रात्री
माझं प्रियकर माका सोडून गेलो आणि लोका माझ्या देवग्याक नाजायज म्हणतात गो. आता देवग्याक कसा सांगू प्रेम नाजायज नसता. अंजली माझ्या देवग्याची समजूत काढ गो आणि माका वचन दी तू माझ्या देवग्याक सोडूच असणार. तू त्याच्या बरोबर लगीन करतली वचन दे माका. मी देवग्याक कधीच नाही सोडूचं. नाही गे माझी शान येते बा. ये माझ्या नाजूक फुला ये. कशाला तुम्ही? अगो काय सांगू तुका, ठाण्यात ना पनवेलला गेलं आणि पनवेलात ना जनशताब्दी गाडीत बसा डायरेक्ट गेलं. पप्पा तुम्ही माका एक फोन तरी करायचो. मी तुमका नेक्स्ट स्टेशनला गेले असता. तुका येत असता. पप्पाने बघला औषध माझ्यावर विश्वासच नाही. अगो पण माका तुझ्यावर विश्वास असा ना अंजली, म्हणूनच तुका न विचारता तुझ्यासाठी मुंबईत पोरगो बघून दिलाय मी. काय? पप्पा माका लग्न नाही करूचा. काय? होय कारण मी एक शब्द दिला. कोण आहे तो? कोण आहे तो? असं काय नको असतं. मी काय धमकच करत नाही. खरं सांगते मी त्या बापाची आपल्या सगळं आणले आणि त्याने त्या तुका भेटा बोलवलं नाही असा. अंजली तुका माहित असा तुझा बापूस मका भेटान काय करतो? काय करतो लाच मारतो आणि घराच्या बाहेर काढतो. माझ्या बापात का तुका वंडर बरं वाटलं? हा आणि असं तू वंडर माझ्यावर येऊ नको. मस्त पैकी चटपट कपडे घाल, दाढी खरवडून ये आणि माझा हात माग. अंजली माझ्या कुणाचा हात मागा. तू माझ्या असं मी तुका उडून घेऊन जाते. मी काय उडून बिडून येऊचंय नाही. हा चल येतोय मी. उद्या लवकर ये. डोंट लेट. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना है जोर कितना बाजू एक का दिल में है. पप्पा this is Dev. This is my papa. उभे काय तुम्ही? बसा ना बस. तुमचं लक्ष माझ्या चपलावर असं वाटतं. ते काय भोग पण असा बिचारा चलन टाकला असा. तुमका माहित नाही म्हणून सांगते. तुमच्या चेडवान माका छोटा मोठा दाढी खरवडून येप चांगलेला ना तर मी येत होता. तुम्ही माका या अवतारात बघून काय विचार करायचा ना. पण मी जसो आसरे तसो आसरे. असं काय? काय असं काय तू? काय खात नाही. मी एवढी काम करते. 500 रुपये शेकडा चिरे लावते. आणि तुमचं चेडू ज्याच्यावर प्रेम करता तो नक्कीच कोण मामूली माणूस असत ना. आज माझ्याकडे काय नाही ना पैसा ना गाडी नाही. असं तर फक्त मी अंजलीवरचा प्रेम.
आणि समजा मी तुका आता दिलंयच नाही तर तसं का बरोबर देऊन जा ना. काय अरे अरे मी तुका बघितलंय ना तेव्हाच माझ्या लक्षात दिला तुझे 4 आणे कमी आहेत ते. तुझ्यासारखं हक्करमाशी माणूस ना मी उभे जन्मात नाही बघितलंय. आणि अंजली अगो ही तुझी पसंत असा. अगो 500 रुपये शेकडा चिरे लावणारा माणूस तुका 2 वेळचा जेवण घालण्याची पण अवकात नाही यायची. मग तुमची अवकात काय आता? तुमची अवकात काय आता? तुमच्याकडे पैसा असा म्हणून तुमची अवकात मोठी काय? आणि अवकात ना पैशात मोजूची नसता, प्रेमात मोजूची असता. आणि त्या माझ्याकडे चालतो वैसून अंजली त्या बापाची सांगण ठेवण्याचा दात पडून टाकी ना. ए तुझ्या जर एवढी हिंमत असतात ना तर 2 वर्षात सरकारी नोकरी मिळवून दाखव आणि मग बोल. मग चॅलेंज देऊ नको. नाही तर सरकारी नोकरी नाही मिळवली ना तर एका ढेका काढून जाय ना. मी तुझी वाट बघतो. अंजली तू रडा नको. त्याच्या तुझ्या नाकात तुळशी मुळे येतात. आता सरकारी नोकर झाले ना मग तुका तोंड दाखवतलंय. येतोय मी काय नाही गे. सगळं तेच खेळ आता तेच खेळ. आज थोडं उशीर झालो ना माका. दारू होय पिलंय मी दारू पिलंय मी. नशा झाली माका दारियाची. तुझ्या डोळ्यात दारियाची नशा नाही वेगळाच काय देव. जोडून दिलंय मी ते का तोडून टाकलंय मी त्याचं हृदय. परत कधीच पेटत नाही मी आता त्याच्या. अरे तू काय कोणाचं दिल तोडतलस. तू माझो जिलस माझो. काय झाला देव. कला आहे मी काय कोणात तोडलंय. मी काय कोणाचं हृदय तोडलंय गे. अंजली मगर सोडून गेला. मी काय सांगलंय तू माझ्या एक वचन दिलंस ना तर माका कसं म्हणता आहे सगळा समजान घेतली आहे. तू समजान घ्यायचीच ना सगळा की आहे. तू समजान घ्यायचीच ना आहे. आ जाओ सपनों में खो जाओ. दिल ने ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे. दिल ने ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे. मेरी जान मेरे दिल भर मेरा एतबार कर लो. जितना बेकरार हूँ मैं खुद को बेकरार कर लो. मेरी धड़कनों को समझो तुम भी मुझसे प्यार कर लो. दिल ने ये कहा है दिल से
मोहब्बत हो गई है तुमसे। मेरी जान मेरे दिल भर, मेरा एतबार कर लो। जितना बेकरार हूँ मैं, खुद को बेकरार कर लो। मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो। दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे। तेरी राहों से यूं न जाऊंगा मैं, ये इरादा है मेरा, वादा है लौट आऊंगा मैं। दुनिया से तुझे चुरा लूं, थोड़ा इंतजार कर लो। जितना बेकरार हूँ मैं, खुद को बेकरार कर लो। मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो। तुम भी मुझसे प्यार कर लो। तुम भी मुझसे प्यार कर लो। कोण नाही कशा का, मी असं आहे ना, मस्त संधी येईल या. राम पण घरात नाही. आता बघते तुका माझ्या तावडीतून कोण वाचवत आता. मी असं अगं बाई भाऊजी तुम्ही जेव्हा येवा माझा काय माझा आज तू खूपच चिकनी दिसतस. कमॉन अंजली, मला सगळं माहिती आहे. तुझ्यात आणि दादात
काहीच नाही अंजली, आता तू मनात धरलंस तर आपल्या खूप काय होऊ शकतं. बहिणी माय फूट. काय झालंय दादा? बरं दादा तू येलस ना. अरे तू बाहेर गेलस तर बघल्यांनी वहिनी माका तो मारवरती बोलून घेतल्या आणि माझ्या माका माझ्या अंजलीवर पूर्ण भरोसा असा असा नाही का तुझा उद्या चल बघून घे. हॅपी बर्थडे पूजा. Thank you. Happy birthday to you, Pooja. Thank you so much, Anjali. अगं मला एवढे दिवस नाही तर झालं नसतं. होतंच का? आहेच होतं. बाकी काय पण म्हणा, तुझे केस मात्र छान होता. Thank you. हा इले पिल्लू तुम्ही दोघांनी बोला मी जरा जाऊन येतो. पूजा, घर मात्र भारी बांधलंस हो. हो ना? या माझ्या आतीचं ना झिलान बांधलं ना. तो काय गाऊन गेला का? अगं नाही मेले. तो खूप मोठा बिझनेसमॅन असा. अमेरिकेत व्हायचो. येऊचा होतो या पार्टीत पण हिरो नाही कसं मेलो अजून. तू मेलो. दे. तेरी बाहों से तेरी राहों से यूं न जाऊंगा मैं, ये इरादा है मेरा वादा है लौट अंजली, ह्यो माझ्या आतीचं मुलगो देव आणि देव ही अंजली. केक कापून घेऊया. हा चला. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pooja. Happy birthday to you. ये अंजली ये बस अंजली बस अंजली बस. अरे अंजली मी कसं दिसतोय अंजली? हा मी कसं दिसतोय? मी चिकलो दिसतोय ना अंजली? हा अंजली त्या जॅकेट बघ मी अंगणवाडीचे जत्रे घेतले अंजली. या शर्ट बघ मी कुणकेश्वरच्या जत्रे घेतले अंजली. आणि चड्डी चड्डी जुनीच ना अंजली. माणूस किती पण श्रीमंत झालो तरी चड्डी जुनीच घालता टिकड्यावाली.
अंजली लग्न केलं ते माका विचारलं ना तू माझं नाव सोडून दे. माझा रामवर खूप प्रेम होता. निघाल ना आमच्या आयुष्यातून, निघाल ना. हाय अंजली मैं तुझे भूल जाऊं ये हो नहीं सकता और तू मुझे भूल जाए कि मैं होने नहीं दूंगा. अंजली तुझ्या नवऱ्याक मी नाहीचं करून टाकतलंय, बरबाद करून टाकतलंय. अंजली सगळं संपलं अंजली. हो काय बोलूया? घरात सगळं करंज्या, चकल्या, फरसाणा. नाही हो, मला कामवाला काढून टाकले. तुम्ही सरकारी नोकरी करतोस ना? नाही रवला, नोकरीसाठी पैसे भरलेले घर गहाण ठेवून. उद्या या घराची निलामी होते. टेन्शन घेऊ नको अंजली. कलमटात रूम बघले 1200 रुपये. ते आपल्याकडे घर खाली करूचं लागतं. हॅलो बोल अंजली मी देवा बोलतोय बोल. अंजली काय येऊ मी काय येऊ बेटा तुका हा ये अंजली तुझा करायचा ये मी वाढ बघतोय अंजली ये. मी चुकीचं नाही समजत आहे. तुझं माझ्यात प्रेम असं म्हणूनच भेटा गेलं ना. काय अंजली कशा अंजली कशा नका दिवस गेले काय हो देव आता जरी ना मला सोडून दे. तू माझ्या हृदयात कायम राहतेला पण माझा प्रेम फक्त रामवरच असा. निघाल ना आमच्या आयुष्यातून निघाल जा. मी हारलाय अंजली मी हारलाय. सोन्या आजपर्यंत मी तुझ्यावर जीवावर प्रेम केलंय अंजली पण बदल्यात मला काय भेटला तर नको
वाटलेला आज येशील उद्या येशील पण मी हारले अंजली मी हारले आणि तो राम हरण पण जिंकलो अंजली हरण पण जिंकलो. कोण सांगता तू हरला? कोण म्हणता मी जिंकलाय? तू कशात आपलं माका दुश्मन समजत रे? तू आणि अंजली भेटलात एकत्र येलात किती स्वप्न बघितले असतालात रे तुम्ही. पण नशिबान तुमका वेगळा केलाय. देवान जराही नाही तुमची पर्वा केलाय. पण एक सांगू देव, तू अंजलीचं नाक सोड. या पूजाशी तू लग्न कर. देव चल अंजली हे तर मला माहितच नाही होता. थँक्यू. तुम दिल की धड़कन में रहते हो तुम दिल की धड़कन में रहते हो मेरी इन सांसों से कहते हो